जवखेड हत्याकांडाची लवकरात लवकर चौकशी करावी, कायदे कडक झाले तर अशा घटना करण्याची हिम्मत कुणाचीही होणार नाही, अशा शब्दात राज ठाकरे यांनी शनिवारी जवखेड घटनेचा निषेध नोंदवला. शनिवारी अहमदनगर येथे पत्रकार परिषदेत राज ठाकरे बोलत होते. त्या जर गोष्टी त्याचे जर कायदे जर कडक रीतीने पाळले गेले, मला असं वाटतं कोणाची हिम्मत होणार नाही परत असल्या गोष्टी करायची. तर राजकारणाविषयी छेडलं असता नवनिर्वाचित मुख्यमंत्री हे अभ्यासू आणि चांगल्या स्वभावाचे आहेत. सरकारनं कारभार चांगला करावा, निर्णय जलद घ्यावे असंही राज ठाकरे यांनी सांगितलं. सरकारच अस्तित्वात नव्हतं. मी आता नांदगावकरांना सांगितलं मी मुख्यमंत्र्यांची वेळ घ्यायला, कदाचित आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी मी त्यांना भेटीन, बोलीन, त्यांच्याशी फोनवरती बोलीन, वेळ नसेल तर फोनवरती बोलीन, नाही तर प्रत्यक्ष भेटीन मी त्यांना, आणि हा सगळा विषय कानावरती घालीन आणि लवकर त्याच्यामध्ये लक्ष घालतील अशी मला अपेक्षा आहे. दोन घटना या अगोदरच्या सरकारच्या काळामध्ये झालेल्या आहेत, एक घटना आत्ताची ही सरकार नसताना झालेली आहे, आणि मला असं वाटतं नवीन सरकार आलेलं आहे ते याच्यामध्ये लक्ष घालेल असं मला वाटतंय. त्याप्रमाणे आपण त्यांना सांगू. तर टोल संदर्भात विचारलं असता माझा टोलला कधीच विरोध नव्हता, मात्र कारभारात पारदर्शकता यावी यासाठी मी टोलचा मुद्दा उचलला होता असंही राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. आपल्याला लक्षात असेल तर माझी भूमिका ही पहिल्यापासून ही काही टोल विरोधी नव्हती. माझी भूमिका ही टोलमध्ये पारदर्शकता असावी अशीच मी पहिल्यापासून भूमिका मांडत आलो. कारण काही जे तुम्ही BOT वरती जे देता रस्ते, तिथे टोल लावून जर समजा त्याची किंमत जर वसूल होऊन जर ते टोल निघणार असतील तर ते निघाले पाहिजेत. त्याचा खर्च निघाल्यानंतर ते टोल तिथून निघाले पाहिजेत आणि त्या टोलमध्ये एक पारदर्शकता असायला पाहिजे की तिकडे मला आम्ही त्याच्या ब्लूप्रिंटमध्ये पण दिलेलं आहे की कॅशचा व्यवहार हा बंद झाला पाहिजे तिकडे, की आपण जिकडे नोटा देतो आणि मग त्याच्या बदल्यात त्यांना तुम्हाला जी रिसिप्ट मिळते तो कॅशचा व्यवहार हा तिकडे बंद झाला पाहिजे. आणि त्याच्या बदल्यात मला असं वाटतं जगभरामध्ये ज्या सिस्टीम्स आहेत त्या सिस्टीम्स तिकडे आल्या पाहिजेत की त्याचा संपूर्ण पैसा हा सरकारकडे जाऊन त्याचा वाटप हे सरकारने करावं, त्या उच्च खाजगी कंपनीला जर तुम्ही दिला असेल तर त्याचं वाटप सरकारने करावं, अन्यथा गाड्या किती जात आहेत आणि पैसे किती गोळा होत आहेत याचा काही कोणाला काही माहितीच नाही आणि कितीचं काम आहे रोज लोक थोडी बघत बसतात. C24 तासासाठी प्रतिनिधी सौरभ गायकवाड अहमदनगर.